हेलो स्टूडेंट, आज अपन अमाइन का पुढचा भाग दैट इज बेसिफिटी ऑफ अमाइन्स हा कन्सेप्ट पाहणार आहोत। या कन्सेप्ट मध्ये पहिला पार्ट येतो व्हाय अमाइन्स आर बेसिक इन नेचर। पहिला पार्ट कोणता? एक्सप्लेन द अमाइन्स आर बेसिक इन नेचर। अमाइन्स आर बेसिक इन नेचर। अमाइन्स आर बेसिक इन नेचर। सो व्हाय अमाइन्स आर बेसिक इन नेचर? वी नो दैट प्राइमरी अमाइन हैज फॉर्मूला आर एन एच टू, सेकेंडरी अमाइन्स हैज फॉर्मूला आर टू एन एच, एंड टर्शियरी अमाइन्स हैज फॉर्मूला आर थ्री एम। So, nitrogen has 7 electrons, means its atomic number is 7, therefore it contains 2 electrons in the first shell and 5 electrons in the outermost shell. As it contains 5 electrons in its outermost shell, so we can observe here, these are the 5 electrons of nitrogen atom, where it bonded to the 3 other atoms like hydrogen, so it become ammonia. हा कोणता मॉलिक्यूल झाला? अमोनिया। म्हणजे या ठिकाणी ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी याला 3 इलेक्ट्रॉनची जरूरत पडली आणि 3 कोव्हॅलंट बॉन्ड तयार झाला। सो दीज आर द शेअर्ड इलेक्ट्रॉन पेअर। ह्या पूर्ण काय, एक इलेक्ट्रॉन नायट्रोजन आणि हा एक इलेक्ट्रॉन कोणाचा? हायड्रोजनचा। दिस इज कॉल्ड एज शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन पेअर, मीन शेअर्ड इलेक्ट्रॉन पेअर। But it is unshared electron pair, such pair is called as lone pair of electron. याला आपण काय म्हणतो? लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन। आणि या हायड्रोजनच्या जागी जर आपण अल्किल ग्रुप घेतले तर इट बिकम अमाइन्स। वी नो दॅट अमाइन्स आर अल्किल डेरिव्हेटिव्ह ऑफ अमोनिया, दीज आर ऑल एलिफॅटिक इन नेचर। अल्किल डेरिव्हेटिव्ह ऑफ अमोनिया आर कॉल्ड एज अमाइन्स। सो इट इज द फॉर्मुला प्राइमरी अमाइन, सेकंडरी अमाइन एंड टर्शियरी अमाइन। So in all amines, nitrogen contains one lone pair of electron. So basic nature of amine is due to the presence of lone pair of electron on the nitrogen atom in all amines. So the basic nature is explained on the basis of some theories, that is, one of them is Lewis theory. In term of Lewis theory, means Lewis acidless theory, we know that electron pair donors are called as bases. Electron pair donors are called as bases. Now here, when we use the formula like as, this is the primary amine. When primary amines is treated with electron deficient species, then what? According to Lewis theory, the species which have tendency to donate the electron pair to the electron deficient species and form coordinate bond are called as bases. In all amines, nitrogen has lone pair of electron which can be share or donate. पुन्हा आणखी एक वेळा लक्षात घ्या. In all amines, nitrogen has lone pair of electron. And according to Lewis theory, the lone pair of electron present on the nitrogen atom in amines can be share or donate to the electron deficient species and form coordinate bond. Hence, amines are Lewis bases. For example, primary amines react with electron deficient species, that is boron trifluoride. So we get here the bond like as in this way. So it is the dative bond. It is dative bond. आपल्या पुस्तकामध्ये अशी रिएक्शन दिलेली आहे. So
It is the trimethylamine react with electron deficient species. Then the lone pair of electron on nitrogen atom of the trimethylamine can be shared with the electron deficient boron trifluoride molecule and form the compound that is CH3 by 3 M. Here this one is act as positive and it is a negative. It is positive and this one is the negative charge in line because it is act as here the coordinate from this compound. Now in this way yalas trimethyl upon book madhe pahala tar asa dilela ahe ME stand for methyl. In this way electron pair donors are called as bases. According to Lewis theory it can be shared or donated to the electron deficient species. Now what do you mean by electron deficient species? For example boron trifluoride. Here in boron trifluoride we know that boron whose atomic number is 5. Now the 3 electron here can be shared with 3 fluorine atom. So as boron has atomic number 5, it contains 2 electron in the first shell and 3 electron in the outermost shell. So these are the 3 electrons of the boron, and we know that fluorine contains 7 electron. So we know that its outermost shell here fluorine. What is the atomic number of fluorine? Fluorine has atomic number 9. It contains 2 electron in the first shell and 7 electron in the outermost shell. So in this way these are the 7 electron of fluorine. It can be shared with 1 electron of the boron. या प्रकारे 3 फ्लोरीन एक एक इलेक्ट्रॉन शेड करून राहिलेला आहे बोरॉनच्या आउटर मोस्ट म्हणजे व्हॅलन्स 3 इलेक्ट्रॉन सोबत आणि त्यामुळे हा कंपाउंड तयार झाला की ज्या ठिकाणी आपल्याला दिसून राहिलेला आहे की बोरॉनच्या आउटर मोस्ट शेल मध्ये 8 पेक्षा इलेक्ट्रॉन कमी आहे. या आउटर मोस्ट शेल मध्ये फक्त 6 इलेक्ट्रॉन आहे. मीन्स द कंपाउंड हुज सेंटर ऍटम कंटेन लेस देन 8 इलेक्ट्रॉन इन इट्स आउटर मोस्ट शेल. Such compounds are called as electron deficient compound. We know that deficiency म्हणजे कमी, त्रुटी. आपल्याला माहिती आहे काही माणसं वीक असतात. आपण त्या ठिकाणी एखाद्याला समजा दवाखान्यात नेलं तर डॉक्टर सांगतो की या प्रकारचा आजार आहे कारण की या प्रोटीनची किंवा या व्हिटॅमिनची त्याला डेफिशियन्सी आहे. तसं या कंपाउंड मध्ये 2 इलेक्ट्रॉन कमी असल्यामुळे हा सुद्धा कोणता झाला इलेक्ट्रॉन डेफिशियंट कंपाउंड. अँड वी नो दॅट ऍटम आयन ऑर कंपाउंड किंवा मॉलिक्यूल त्याला आपण एक नाव दिलेलं आहे स्पेशीज. स्पेशीज मे बी इट मे बी ऍटम आयन ऑर मॉलिक्यूल. सो बोरॉन ट्रायफ्लोराइड इज इलेक्ट्रॉन डेफिशियंट स्पेशीज आणि म्हणून ही इलेक्ट्रॉनची पेअर की जी लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन आहे ती काय होते शेअर्ड होते. आणि शेअर्ड झाल्यामुळे या ठिकाणी लेविस थिअरी प्रमाणे दिस अमाइन इज ऍक्ट ऍज लेविस बेस. सो इट इज द फर्स्ट पार्ट. नाउ इन द सेकंड पार्ट so the basic nature of amines can be explained on the basis of second theory that is Lowry-Bronsted concept. Which one? Lowry-Bronsted concept. Here so second is Lowry-Bronsted theory. Now, according to Lowry-Bronsted theory, what are bases and what are acids? Proton acceptors, in short, proton acceptors are bases and proton donors are called as acids. According to Lowry-Bronsted concept,
proton acceptors are called as bases and proton donors are called as acylates. For example, here we know that this is HCl. Here, in this case, when HCl loses proton, means then we know that it is act as proton donor. Therefore, according to Lorentz-Bronsted concept, it is act as acid. In another way, if we observe here, CN negative, it can accept the proton. So we get here HCl. Means it is proton acceptor. It is just part of understanding. Proton जे donate करता त्यांना acid म्हणतात आणि proton accept करतात त्यांना आपण काय म्हणतो according to Lorentz-Bronsted theory it is act as base. आता या ठिकाणी according to Lorentz-Bronsted theory amides can be accept proton from acid or water. For example, RnH2 plus H2. In this case, we get RnH3 positive, OH negative. Again, it undergoes dissociation and form RnH3 positive and OH negative. आपल्याला पुस्तकामध्ये ही रिएक्शन दिलेली आहे. This is the formula of amines plus HOH. Here we get this is triply bonded NH positive plus OH negative. This is one of the equilibrium reaction. So in this equilibrium reaction you can observe. So here, when amines accept the proton from this water, then we get here the protonated amine whose name is conjugate acid. जिसे नाव का conjugate acid. आता हा पार्ट है अपन बघूत. What do you mean by conjugate acid? But here, this is act as base because it accepts the proton from water as well as acid. So, as per this equilibrium, so when amines accept the proton, then what happens? It is act as base according to Lorentz-Bronsted theory. मग या पेर मध्ये आपल्याला काय कंसेप्ट क्लियर करायचा आहे? As amines accept the proton in aqueous medium, then it is act as proton acceptor. Therefore, according to Lorentz-Bronsted theory, amines is act as base. But in this case, here, when amine dissolve in water, then what happens? We get alkyl ammonium hydroxide. Also, if you observe one more reaction, when amine is react with acid, like an HCl. So what happened here? We get RnH3 positive, Cl negative, alkyl ammonium chloride. Similarly, amines can be reacted with H2SO4. As it contains two hydrogen atoms, you can take two molecules. To understand this complete reaction, what are the action of amines with acid, HCl or H2SO4? So you can draw the structure of this amines. जर आपल्याला याच्या कम्प्लीट रिएक्शन बघायचे असेल तर आपण या प्रकारे कम्प्लीट स्ट्रक्चरल फॉर्म्युलाद्वारे आपण ही रिएक्शन समजू शकतो. जसं या ठिकाणी घेतलेला मी अमाइनचा फॉर्म्युला, प्रायमरी अमाइन H2SO4, वी नो दॅट सल्फ्युरिक ऍसिड, यामध्ये दोन तिथे एक हायड्रोजन आयटम आहे, सो यू कॅन टेक टू मॉलिक्युल्स. सो वी गेट हियर द कंपाऊंड
हा हाइड्रोजन इथं एक ऐड करतो म्हणजे आपण किती हाइड्रोजन दोन ऐड करून राहिलेला आहे आणि लक्षात ठेवा SO4 हा डायनेगेटिव आहे त्याच्या बाजूला दोन हाइड्रोजन आहे म्हणजे बाय 2 आहे आणि म्हणून मिळणाऱ्या कंपाउंड मध्ये सुद्धा या ठिकाणी हा फॉर्म्युला असावा NH3 पॉझिटिव्ह बाय 2 SO4 या प्रकारे हे निगेटिव्ह असतात. नाउ इट इज द अल्किन अमोनियम सल्फेट. काय नाव आहे इथं? अल्किन अमोनियम सल्फेट. इफ वी यूज सेकंडरी अमाइन्स देन वी गेट दिस इज द फॉर्म्युला मीन्स डायअल्किन अमोनियम सल्फेट. ट्रायअल्किन अमाइन घ्या वी गेट ट्राय अल्किल अमोनियम सल्फेट. ही रिएक्शन सोपे आहे. फक्त या आपण या प्रकारे स्ट्रक्चरल फॉर्म्युल्यामध्ये जर लिहिलं तरी एखाद्या वेळेला तुम्हाला असं रिएक्शन येईल व्हॉट इज द ऍक्शन ऑफ HCl अँड H2SO4 ऑन इथिलामाइन डाय इथिलामाइन ट्राय इथिलामाइन. तर या प्रकारच्या रिएक्शन आपण घेऊ शकतो. इन दिस वे अकॉर्डिंग टू लोरी ब्रॉन्स्टेड कल्चर अमाइन्स कॅन बी असेप्ट the proton from water as well as acid and hence amines are act as Lorentz-Bronsted bases. Now this is the reaction when amine dissolve in water then what happen we get alkyl ammonium ion and OH negative ion. Actually the concentration of OH negative ion in aqueous medium is very less therefore amines here the amines are act as weak base because it is act as stronger base it has greater affinity to attract the proton and therefore this equilibrium shifted to the left and hence so amines are act as weak base. To understand basic nature of amines to understood better the basic nature of amines you can observe the two halo that is Kb and PKb. We know that it is dissociation constant of weak base. आता हे कसं मिळवायचं याचा अर्थ काय? We know that this is just one of the equilibrium reaction of amines in aqueous medium. By applying law of mass action on this equilibrium we get here the concentration of alkyl ammonium ion OH negative ion and also the concentration of RNH2 and concentration of H2. So further the concentration of H2 so here we get RNH3 positive OH negative and RNH concentration of primary amine. As the concentration of H2 is very excess, so we can take a new constant that is equilibrium constant for weak base that is Kb. So the larger the value of Kb, then what happens? Larger the value of Kb, then greater is the ionization and more is stronger is the basic nature. हा केबी क्या है? एक्चुअली द केबी एंड नेक्स्ट इज पीकेबी. पीकेबी म्हणजे काय? आता या दोन व्हॅल्यूवरून आपल्याला बेसिक नेचर जर अंडरस्टँडिंग करायचं असेल तर चांगल्या प्रकारे आपण अंडरस्टँडिंग करतो. पुस्तकामध्ये दिलेलं आहे इफ इक्विलिब्रियम मीन्स लार्जर द व्हॅल्यू ऑफ केबी देन इक्विलिब्रियम शिफ्टेड टू द राईट and stronger is the base. आता असं म्हटलेलं आहे त्या ठिकाणी जर इक्विलिब्रियम हा शिफ्ट राईटला जर होत असेल तर त्यावेळेला केबी ची व्हॅल्यू जास्त राहील आणि केबी ची व्हॅल्यू जर जास्त असेल तर पीकेबी ची व्हॅल्यू काय राहील? कमी राहील. केबी ची व्हॅल्यू जर जास्त असेल तर पीकेबी ची व्हॅल्यू काय राहील? कमी राहील. त्यावेळेला अमाइनचं बेसिक नेचर जास्त राहील. या प्रकारे सो पीकेबी मीन्स इज इक्वल टू द निगेटिव्ह लॉग केबी आणि म्हणून या इक्वेशन वरून त्यांनी काय म्हटलेलं आहे हे जे इक्वेशन दिलेलं आहे सो HOH दिस इज द इक्विलिब्रियम सो वी गेट हियर NH पॉझिटिव्ह
OH negative. And of the same, KBT जर value जास्त असेल तर PKB ची value less असेल. KB ची value larger the value of KB, then more is the shifting of equilibrium to the right side. Therefore, smaller is the value of PKB, smaller is the value of KB, and amines are stronger basic in nature. हा concept दिलेला आहे. समोर काही value दिलेला आहे. ते आपण एक्झाम्पल आणि व्हॅल्यू पाहूत. केबी पीकेबी च्या व्हॅल्यू दिलेल्या आहे. ऑन द बेसिस ऑफ व्हॅल्यू ऑफ पीकेबी वी कॅन इझिली अंडरस्टँड द स्ट्रेंथ ऑफ अमाइन, वेदर इट मे बी स्ट्रॉंगर बेसिक ऑर स्मॉलर बेसिक, मीन्स वीक बेसिक. या ठिकाणी एकच आपल्याला सांगायचं आहे, केबी ची व्हॅल्यू जर जास्त जर असेल तर पीकेबी ची व्हॅल्यू कमी राहील, आणि जेव्हा पीकेबी ची व्हॅल्यू कमी राहील त्यावेळेला बेसिक हा अमाइन्स याचं बेसिक नेचर काय राहील, जास्त राहील. स्ट्रॉंगर इज द बेसिक नेचर ऑफ अमाइन्स. या ठिकाणी पीकेबीचे व्हॅल्यू दिलेले आहे. काही अमाइन्सच्या पीकेबी व्हॅल्यू एक्वेस मीडियम मध्ये आपल्याला बुक्स मध्ये दिलेली आहे. तीन पार्ट मध्ये डिवाइड केलेलं आहे, प्रायमरी अमाइन्स, सेकंडरी अमाइन्स आणि टर्शियरी अमाइन्स, आणि सोबत अमोनियाची व्हॅल्यू दिलेली आहे. सो ऑर्डर ऑफ पीकेबी व्हॅल्यूज, greater PKB value has less basic nature of here. याचा अर्थ काय, ज्यांची पीकेबी व्हॅल्यू जास्त आहे ते काय राहील, लेस बेसिक इन नेचर. सो ऑर्डर ऑफ पीकेबी व्हॅल्यू, या ठिकाणी अमोनियाची व्हॅल्यू पाहा, या ठिकाणी पीकेबी ची व्हॅल्यू आहे 4.75, आणि म्हणून या ठिकाणी हा सुरुवातीला येतो. पीकेबी व्हॅल्यू याची सर्वात जास्त आहे. त्यानंतर त्यापेक्षा कमी कशाची आहे, प्रायमरी अमाइन्स. या ठिकाणी बघून घ्या, मिथिल अमाइन अँड इथिल अमाइन बोथ आर द एक्झाम्पल ऑफ प्रायमरी अमाइन्स, 3.38, 3.29. नंतर पुन्हा त्यापेक्षा कमी कोणाची व्हॅल्यू आहे, सेकंडरी अमाइनची आहे. या ठिकाणी पहा, हा मिथिल अमाइन आहे, हा प्रायमरी अमाइन्स आहे, मिथिल अमाइन आणि या कन्सल्टेड सेकंडरी अमाइन आहे डाय मिथिल अमाइन, की ज्याची व्हॅल्यू 3.27 आहे. डाय इथिल अमाइन हा इथिल अमाइन सेकंडरी अमाइन, याची व्हॅल्यू 3 आहे. या प्रकारे आणि पुन्हा या ठिकाणी समजा जर बघितलं तुम्ही तर टर्शरी अमाइनची बेसिक नेचर म्हणजे पीकेबी व्हॅल्यू, या ठिकाणी ती किती दिसून राहिलेली आहे तुम्हाला, ट्राय इथिल अमाइन 4.2, ट्राय इथिल अमाइन आहे पीकेबी व्हॅल्यू 3.25. म्हणजेच सेकंडरी अमाइन्स पेक्षा ही पीकेबी व्हॅल्यू टर्शरी अमाइनची काय जास्त आहे. आणि म्हणून ऑर्डर ऑफ बेसिक स्ट्रेंथ ऑफ अमोनिया अँड एलिफॅटिक अमाइन्स या प्रकारे दाखवलेली आहे. सो हिअर वेन वी मूव फ्रॉम अमोनिया टू प्रायमरी अमाइन्स, सो द बेसिक स्ट्रेंथ इज इन्क्रीजेस फ्रॉम अमोनिया टू प्रायमरी अमाइन्स अँड ऑल्सो फ्रॉम प्रायमरी अमाइन्स टू सेकंडरी अमाइन्स. बट हिअर द बेसिक स्ट्रेंथ इज डिक्रीजेस फ्रॉम सेकंडरी अमाइन्स टू टर्शियरी अमाइन्स. म्हणजेच या ठिकाणी टर्शरी अमाइनची बेसिक स्ट्रेंथ ही कशापेक्षा कमी राहील, सेकंडरी अमाइन पेक्षा. या सर्व एक्झाम्पल वरून आपल्याला एक लक्षात येते, इन एलिफॅटिक अमाइन द ग्रेटर बेसिक स्ट्रेंथ कोणाची राहील, सेकंडरी अमाइन. मीन्स इन एलिफॅटिक अमाइन द सेकंडरी अमाइन इज ऍक्ट एज मोर बेसिक इन नेचर एज कम्पेअर टू प्रायमरी अमाइन्स अँड अमोनिया. या ठिकाणी टर्शरी अमाइन सुद्धा, पण आपल्याला हे पुस्तकामध्ये एक्झाम्पल दिलेलं आहे या ठिकाणी, हे एक्झाम्पल की जर आपण या आपण काय म्हणतो, कॉन्जुगेट ऍसिड हा बेस, मोर इज द स्टेबिलिटी ऑफ कॉन्जुगेट ऍसिड, मीन्स मोर इज द स्टेबिलिटी ऑफ प्रोटोनेटेड अमाइन. इन अनदर वर्ड, प्रोटोनेटेड अमाइन इज कॉल्ड एज कॉन्जुगेट ऍसिड. मोर इज द स्टेबिलिटी ऑफ प्रोटोनेटेड अमाइन मीन्स कॉन्जुगेट ऍसिड, देन ग्रेटर इज द बेसिक नेचर ऑफ दॅट अमाइन बिकॉज इट हॅज लोअर पीकेबी व्हॅल्यू अँड लार्जर केबी व्हॅल्यू. या प्रकारे अभ्यास करायचा आहे. तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेला आहे मिथिल अमाइन अँड डाय मिथिल अमाइन यांच्या पीकेबी व्हॅल्यू वरून तुम्हाला सांगायचं आहे बेसिक स्ट्रेंथ कशाची जास्त राहील. मिथिल अमाइन ची पीकेबी व्हॅल्यू 3.38 आहे, आणि डायमिथिल अमाइन म्हणजे सेकंडरी अमाइन याची पीकेबी व्हॅल्यू
3.27 आहे, म्हणजे बेसिक नेचर कोणाचं जास्त राहील, डायमिथिलामाइन, तसंच इथिलामाइन आणि डायइथिलामाइन आपल्याला माहित आहे या ठिकाणी लोअर व्हॅल्यू आहे पीकेबीची, कशापेक्षा 3.29 जी व्हॅल्यू पीकेबीची कोणाची आहे, इथिलामाइन आहे, आणि म्हणून डायइथिलामाइन इज स्ट्रॉंगर बेसिक एज कम्पेअर टू इथिलामाइन. हे तुम्हाला पुस्तकामध्ये एक्झाम्पल आहे. पुढच्या भागात आपण बेसिक नेचर ऑफ एलिफॅटिक अमाइन्स पाहू.